नमस्कार, मी रीना ठाकूर. कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या ह्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. IPLच्या धर्तीवर महाराष्ट्र प्रीमियर लीग आयोजित करण्यात आली आहे. या लीगमध्ये महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील खेळाडूंना स्वतःला सिद्ध करण्याचं नवीन व्यासपीठ मिळालंय. यामध्ये भारतासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळलेले खेळाडू केदार जाधव, राहुल त्रिपाठी आणि ऋतुराज गायकवाड यांचाही सहभाग असणार आहे. 15 ते 29 जून या कालावधीत ही स्पर्धा खेळली जाणार आहे. पुण्यातील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियममध्ये हा थरार रंगेल. अहमदनगरच्या मुकुंदनगरमध्ये एका उरुसानिमित्त निघालेल्या मिरवणुकीत तरुणांनी औरंगजेबाचा फोटो झळकविलाय. याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया उमटत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची गंभीर दखल घेतली आहे. हे सहन केले जाणार नाही. जर तुम्ही औरंग्याचे नाव घेत असाल तर त्याला माफी नाही, असे फडणवीस यांनी म्हटले. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दोडामार्ग तालुक्यातील विविध विकास कामाची भूमिपूजने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्या दिनांक 6 जून रोजी सकाळी 10 वाजता ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रसिद्धी पत्रकाराद्वारे शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी दिली. देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या एकनाथ खडसे यांना भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी घरवापसीची ऑफर दिली आहे. विनोद तावडे यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आले. विनोद तावडे यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये या संदर्भात भाष्य केलंय. मला असं वाटतं की नाताभाऊंनी परत आलं पाहिजे, असं विनोद तावडे यावेळी म्हणाले. IDFने शनिवारी वर्तवलेल्या अंदाजानुसार येत्या 5 जूनला आग्नेय अरबी समुद्रात वातावरणात चक्रीय स्थिती तयार होण्याची शक्यता असून यापुढील 48 तासात तेथे कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊ शकते. सर्वदूर पाऊस होऊन मान्सूनची प्रगतीही वेगाने होऊ शकते, असे हवामान तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्याच्यानंतर मळगावला आहे, वडाजवळ तर मोठं आहे. हे पहिला विचार घेतात काय गाडी स्टार्ट बरं वाटेल का तुम्ही सर्विस रस्ता नाही, त्याची मागणी पण करतो. तिसरी गोष्ट, पोलीस प्रशासनाने माझी एक कळकळीची विनंती आहे, जर हायवेला ॲक्सिडेंट झालं तर कृपा करून इथे तुमची एक 10-15 मिनिटात तरी तुम्ही पोचलं पाहिजे, जेणेकरून त्या दाभोळ येथील RGPPL कंपनीच्या कामगारांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांनी आज गुहागरला भेट दिली. यावेळी दाभोळ ग्रामपंचायत सभागृहात सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने माजी खासदार निलेश राणे यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. दरवर्षी 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि पर्यावरणविषयक पोषक वातावरणाची निर्मिती करणे हा पर्यावरणाचा दिन साजरा करण्यामागचा मुख्य हेतू आहे. या उद्देशाने बॅनरनाथ पै सेंट्रल स्कूल कुडाळ येथे पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून श्रीमती दीपा सुब्रमण्यम या उपस्थित होत्या. यांनी मुलांना पर्यावरण दिनाविषयीचे मार्गदर्शन केले. महाराष्ट्रातील हजारो कोटीचे उद्योग गेल्या काही महिन्यात इतर राज्यात गेलेत. यावरून मोठं राजकारण झालं. या मुद्द्यावरून विरोधकांनी राज्य सरकारला घेरलं. पण आता राज्यासाठी एक चांगली बातमी आहे. परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्रानं बाजी मारली आहे. परदेशातील उद्योगांकडून भारतात येणाऱ्या थेट परकीय गुंतवणुकीमध्ये गेल्या वर्षात सर्वाधिक परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात झाली असल्याचं स्पष्ट झालंय. याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.
फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.